शेअर करायचं आहे. म्हणजे व्हेरी इम्पॉर्टंट एक एक्सपिरियन्स. माझा मुलगा गुजरातला गेला आणि ही स्टक्ट अप इन द ट्राफिक बिफोर फॉर्च्युन हे आहे ना आपलं हॉटेल इथलं मधलं. तिथे तो बोरिवलीला गाडी पकडायची होती. फ्रॉम ठाण्याहून निघाला होता, 12:15 निघालेला. 2:55 गाडी होती. ते खरंच ऐका, आणि मी जेव्हा त्यांनी मला फोन करून सांगितलं, ममा आज गाडी मला मिळणं शक्य नाही. म्हटलं तू असेल तसा आता जा पुढे काय करणार, म्हटलं ऑटो वगैरे बघ. नाही नाही, आणि मी खरोखर चॅन्टिंग सुरू केलं आणि ही गॉट ट्रेन. शपथ, म्हणजे मला खरोखर, मी त्यांना सांगितलं, शेवटी मी त्याला सांगितलं अरे हे सुरू कर बोलणं, मी इथून सुरू करत होते. त्याची इम्पॉर्टंट मिटिंग होती आता रात्रीला, पण मिळाली तिथे. म्हणजे मला इतकी एक्साइटेड होते. आता माझं जरा नेटचा प्रॉब्लेम होता, तर म्हटलं आज आपल्याला जॉईन करायला मिळतंय की नाही. काल मी जरा ट्रॅव्हलिंग मध्ये होते, पावसात फसले होते, म्हणजे शक्यच नव्हतं मला. पण खरोखर असं झालं आज. व्हेरी ट्रू, वा ग्रेट, मस्त, किती छान. खरंच. तुम्ही म्हणून म्हटल्यास पहिले शेअर करते मी. नाही, थँक्यू सो मच फॉर शेअरिंग. आणि आवाज येतोय? हो येतो. मॅडम, तुम्ही जेव्हापासून माझ्या लाईफ मध्ये आलायत ना, म्हणजे मी अक्षरशः शोधत होते की कोणीतरी कन्सल्टिंग करावं मला, आणि माझं पूर्ण लाईफचं झोन आहे ना पूर्ण निगेटिव्ह मध्ये. म्हणजे आपण म्हणतो ना सगळे कोपरे जे लाईफचे सगळे डिस्टर्ब होते. मी स्वतः म्हणजे सुसाईड ह्या स्टेज पर्यंत पोहोचले होते. आणि जेव्हापासून तुम्ही भेटलायत ना, मी खूप 40% का होईना पण स्टेबल झाले. मला सांगायचं म्हणजे इथं, म्हणजे की मी इथं सांगावं का नाही हे माहित नाही, पण 12 महिने झालं होतं की माझी मेन्स्ट्रुअल सायकल बिलकुल डिस्टर्ब होती. आणि मी जेव्हापासून तुमचं हे केलं ना, म्हणजे तुमचे सेशन 2 दिवस अटेंड केले आणि मला कळलं की स्वतःला कसं हिलिंग करायचं, तर मी ट्राय केलं पिरियड्स वरती. आणि चमत्कार की मध्ये रात्री चांगली खबर भेटली. वाव ग्रेट, मस्त. मी 12 महिने झाला आणि मी आतापर्यंत डॉक्टर ट्रीटमेंट घेतली. कोणी मला ट्रीटमेंट नव्हतं देत की नाही नाही नाही, आतापर्यंत मला सगळे नाही म्हटले. आणि मग मला पण समजत नाही की कोणी ट्रीटमेंट देत नाहीये आणि काय करायचं. तर म्हणजे मी खूप झोन मध्ये गेले होते. आणि फक्त मी, चला आपण गोळी मारतो ना, लागली तर लागली. तशी हो कोणाची प्रे केली होईल आणि असं म्हणजे एकदम मेडिसिन सारखं काम केलं. कारण मेडिसिन करायला पण 5 दिवस घेतो काम, पण हे एका दिवसात चमत्कारच घडला. माहित नाही कसं काय घडलं आणि कसं काय इतकं चेंजेस एका एक म्हणजे खूप कमी तासामध्ये चेंजेस घडला. खूप छान, मस्त. थँक्यू सो मच, आय एम सो हॅपी फॉर यू. थँक्यू. हॅलो. हॅलो, नमस्कार. हा, मी रितू गिरा फ्रॉम मुंबई. माझी ऍक्च्युली ना इथे सर्जरी झाली राईट हॅन्डला, तर खूप पेन व्हायचं आणि मी त्या आता कधी झोपत नव्हती. आता 3 आठवडे झाले सर्जरी झाली आहे, पण मी तुम्ही ते हेल्थ सांगितलंय ना त्यापासून मी ते होप नको करत होती. आज मी त्या हातावर झोपली त्यासाठी, आणि मला असं उताने झोपावं लागायचं, खूप त्रास होत होता. आज मी दुपारी झोपली ना तर खूप बरं वाटलं. थँक्यू. आणि झोप लागली? हो हो. वाव मस्त, थँक्यू सो मच फॉर शेअरिंग. ग्रेट, मस्त. थँक्यू, थँक्यू सो मच फॉर शेअरिंग.